झिंग चिक्का झिंग चिक्का झिंगा सुख घाली माझा दारी पिंगा झिंग चिक्का झिंग चिक्का झिंगा सुख घाली माझा दारी पिंगा अंगणात बहरली माझा दारी माझी वेल रानो रानी भटक तो शोधत मी तेच फूल अंगणात बहरली माझा दारी माझी वेल धुंद गरी गंध तिचा जीवाची ही घाण मेल कशासाठी कोणी तरी सांगा सुख घाली माझा दारी पिंगा झिंग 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 झिंगा सुख घाली माझा दारी पिंगा चिका झिंका चिका का उगाच शोधित बसशी जे असे तुझे तुझ पाशी झिंग घास घेरे तान्या बाळा गोविंदा घनश्यामा तान बाळ अरे माझ्या दृष्टीने तू तान बाळच आहे घे नको आजी आता या तान बाळाचं पोट फुटेल हे बघ इतका चांगला तगडा जवान तू तुला खायला काय जात रे आता मी तान बाळ होतो आता एकदम तगडा जवान झालो बस तुला सुरळीचे वडे आवडतात नको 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 अरे भरल्या वांग्याची भाजी सुद्धा खाल्ली नाही नुसती मटकी खाल्ली काय हो तिसऱ्यांदा आणलेत भरली वांगी मावली नाही किती वेळा संपवायची ताटातली भरली वांगी हे बघ बाळा असं जेवताना कधी मोजू नये किती खाल्लं ते श्रीखंड तुला आवडत नाही मायाजी नाही मायाजी नाही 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 मायाजी नको नको मजा कसली मजा तू जर असं रोज मला खायला घालत राहिलीस ना तर लग्नाच्या दिवशी ती राधा ओळखणार नाही ग मला हसू नकोस आधीच जाडा आहे मी आणखीन पुगलो ना तर मग कोणती मुलगी पसंत नाही करणार मला मग काय करणार ग तुम्ही लोक एवढं खाऊन कसलं फुटतोयस रे तुझं ते जिम का टीम आहे ना तिकडे जा तो मास्तर उतरवेल तुझी सगळी चरबी लाडू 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 आणलेले आहेत लाडू लाडू मी चाललो कसले लाडू वाडू माऊली मायाजी आणि इकडे घाबरतोस काय चल आजी नको आजी आजी मी खूप आजी एक दोन तीन माऊली आतापर्यंत पोट भरण्यासाठी जेवलात आता लाडवाची चव चाखा कूत आई ए कूत आई ए मी सांगणार आहे ए चल चल तू नाही मी सांगणार आहे सांगणार आहे मना सांग ना आणखी किती दिवस चालणार आहे हा विरह अशी पहाट वेळी मी बावरी पण तुझ्या मिठीची आस तर मला रात्र सरेना विरहाची प्रतीक्षेचा शाप तुला का आलाय तुम्ही या जगात एका विरहिणीला साधा तिच्या दुःखात डुंबून राहण्याचाही अधिकार नाही का तुमच्या या प्रॅक्टिकल मटेरियलिस्टिक जगात या अशा वेड्या भाबड्या निष्पाप मनाचं काय होत असेल सांग ना काय होत असेल जा तुम्ही इथून जा चल जाऊ दे आम्ही फक्त एवढंच सांगणार होतो की घनादा वहिनी आणणार आहे थांबा काय म्हणाला त्याला मुलगी पसंत पडली ही जे म्हणाली ते खरं आहे अगं खरं आहे मस्त आयटम पटवली म्हणे Thank you.
दादा पान खाईल ना? हो म्हणजे काय एकदम बारीक करून देतो सुपारी छान. ओके बडीशेप टाकतो गुलकंद. तुला माहिती आहे ना दादा कसं पान खातात ते. आवडतो गुलकंद आवडतो त्याला. हे आपण असं रेग्युलरली पान खात जाऊ एकदम घरंदाज वाटते. असं का? आज काय विशेष नाही काय नाही. नाही नॉर्मल वाटत नाही म्हणून म्हटलं. लहानपणी नाही का तुम्हाला फटाके पाहिजे असायचे त्यावेळेला माझ्याकडे यायचं दोघं मिळून. तसं दोघं मिळून काहीतरी मागायचा विचार दिसतो. तेव्हा सुद्धा दादा एकदम पक्का होता. जाम म्हणजे जाम फटाके दिले नाहीत ते. आज काय पाहिजे पण? नाही काय नाही एक गंमत वाटली अशीच. दादा आपलं लहानपण इथेच गेलं. आपल्या मुलांचंही लहानपण आता इथेच गेलं. आता तर काय घनाचं लग्न सुद्धा ठरलं. दादा कॉंग्रॅट्स. कशाबद्दल? अरे घनाचं लग्न ठरलंय. विसरूच करू दादा. आता एक सॉलिड पार्टी झाली पाहिजे. ए पण आपल्या तिघांचीच बायकांना नको घ्यायला. मी काय बायका आल्या ना की ते हळदी कुंकवासारखं वाटेल. हो खरंच की सुप्रिया काय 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 तिने परवानगी दिली आहे ना. दादा एक सांगू घना फक्त तुमचा मुलगा नाही आमचाही आहे. त्यामुळे त्याच्या लग्नात जी काय मदत हवी असेल ती हक्काने सांगा. तुम्ही मला मदत. अरे काट्यानं मदतीची भाषा करताय. हा तुम्हा दोघांना बैलासारखं राबवून घेणार आहे लग्नात. लक्षात ठेवा. करणार करणार. अरे सेंद्रिय खतापासून महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती शेती कुठं होतं कोणाला माहितीये? ते हे रे थांब. उगा आठवलेची नाटकं करू नकोस. उत्तर माहितीये का हो किंवा नाही? नाही माहित. मी सांगू. हा बोल. पेपर बंद. पेपर बंद लग्नाच्या आधी एक आठवडा या घरातला पेपर बंद. अरे पण का? हो अरे तिकडे घनाचं लग्न सुरू होईल आणि तू भटजीने विचारशील अरे ते म पासन सुरू होणारा लग्नाचा विधी कोणता रे. अरे देवा काय ग हे बघा. साखरेचा डबा मी फ्रीज मध्ये का ठेवला. कमाल झाली बाई माझी. बहिणी तुमचं लक्षच नाही हा पण आता कशात. तुम्ही आतापासूनच ना घनाला मुंडावळे बांधून इमॅजिन करायला लागलाय हो ना. खरंय ग बाई तुझ खरंय. मला तुला सांगते इतका आनंद झालाय इतका आनंद झालाय काही सुचतच नाहीये. आणि सांगू का तुम्हाला खरंच ती मुलगी खूप गोड आहे ग. आम्ही प्रत्यक्षच बघितली ना होतोच ना तिथे. लाखात एक आहे लाखात एक. हा घनानं इतक्या मुलींना आकारल्या ना ते दुःख मी एका क्षणात विसरले बघ. वहिनी पण असं कसं ना म्हणजे अचानक तो हो म्हणाला. आपल्या त्रासाला कंटाळून नाही ना हो म्हणालाय तो. अगो नाही अगं असं काय म्हणते सुप्रिया. एरवी 2 मिनिटात नकार देऊन मोकळा होतो तो. आता दोघं 10 मिनिटं बोलत होती. हो बहिणी पण तिने म्हणे घना आधी 72 मुलं नाकारली आहेत. वहिनी मला देखील ती मुलगी बघायचीच आहे. नाही म्हणजे आपल्या घनानी एवढ्या मुली नाकारल्या आहेत कि त्याला सह देणारी मुलगी खासच असली पाहिजे. नाही पण मला बाई जरा शिष्ट वाटली. अग आपल्याही घनानी मुली नाकारल्या आहेत म्हणजे तो काही शिष्ट आहे का? हो म्हणा. आणि तसही भेटल्याशिवाय खरं खोट थोडंच करणार आहे आपल्याला. बर कुणाशीही का असे ना घनाचं लग्न ठरलं हे महत्वाचं. चांगलंय आले हा. हा
मला जरा सगळ्यांनाच काहीतरी सांगायचंय. सांग सांग. मी आणि राधा आम्ही एका लग्नाची दुसरी गोष्ट. एका लग्नाची दुसरी गोष्ट. मला अजून एक आईस्क्रीम. काय पुरे बघतो कोण विरोध करते माऊली. बास ना पुरे ना हे बघा आता आणखी आईस्क्रीम खाते. आज एवढा आनंदाचा दिवस आहे. थोडं जास्त आईस्क्रीम खाल्लं त्याने तर काही बिघडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आनंदी मनाने खाल्लं ना तर सगळं पचत. बरोबर माऊली. नाही मला पण द्या. तुला सांगते गु, जेव्हापासून मी या घरात आली ना तेव्हापासून कुठल्याही आनंदाच्या प्रसंगी आपल्याकडे आईस्क्रीम खाण्याची प्रथा काही चुकलेली नाहीये. नाही सुप्रिया. तुला खरंच नकोय. नाही अगं खरंच नको. सर्दी झालीय मला जरा त्रास होतोय. तुम्ही चालू दे सगळ्यांच चालू दे. अग या श्रीपाद बल्ल दिगंबराच्या लहानपणी ना हे म्हणजे तुमच्या आजोबा ग आईस्क्रीमचा पॉट घेऊन यायचे आणि आणि सगळ्यांना मी ते फिरवायला बसवायची. उन्हाळ्यात दिवस रात्र आईस्क्रीमचा प्रोग्राम. किती खा. मग कोण जास्त खायचं. अग मी सगळ्यात जास्त खायची. त्या उलकी आणि दिगंबराच नुसतं भांडण त्या आईस्क्रीम वरन. एकूण काय काळे कुटुंबियांकडे परंपरा आहे आईस्क्रीम खाण्याची. हो अगदी बरोबर. ए मायाजी आपण ना यापुढे आपल्या देवांना पण आईस्क्रीमचाच नैवेद्य दाखवत जाऊ. काय बर. देवा रे काय बरं वाटतंय. हे आईस्क्रीम नाही अमृताच आहे जणू. हे बघ तुझ्या कृपेने आमच्या घनश्यामाचं लग्न ठरलं. आता आमच्या नाचुनीला सुद्धा आईस्क्रीम आवडू दे बरं का माझ्यासारखं. चला आता कसं सगळं सुरळीत घडतंय. अग घनश्यामाला मुलगी पसंत पडणं, आपण सगळ्यांनी आईस्क्रीम खाणं, हो की नाही. आता पुढच्या सगळ्या गोष्टी सुविहित पार पडू दे. माझं म्हणणं असं आहे बघ देवकी की साखरपुडा आणि लग्नाची तारीख एकदमच ठरवून टाकूया. काय. हो यांचं काही बदलायचं आत ठरवू. हो ए हो हा दादा मला ना मनच सांगतय माझं. म्हणजे की नाही अशा अशा आशा प्रफुल्लित झालेत आणि असे आकांक्षांचे ना असे अंकुर उठलेत तरारून. अंकुर तरारून. कुहू इतके छान छान शब्द वापरून सुद्धा तुला नेमकं काय म्हणायचं असतं ते काही आम्हाला कळत नाही. फाजिलपणा पुरे. अरे खरंच अवघड झालंय कार्यालय मिळणं, भटजींच्या डेट्स बुक करणं हो आजकाल. एक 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 मिनिट. मला जरा सगळ्यांनाच काहीतरी सांगायचं. मग काय ऐका बस लागेल. मी एक वेळ ऐकेन ग पण प्राची आत्याला कसं समजावणार आहेस मला सांग. एका लग्नाची दुसरी गोष्ट. एका लग्नाची दुसरी गोष्ट. एक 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 मिनिट. मला जरा सगळ्यांनाच काहीतरी सांगायचंय. सांग सांग. काय रे घना. कसं आहे की म्हणजे आम्ही दोघांनी मिळून हा निर्णय घेतलाय मी आणि ती मुलगी. ए गधड्या ती मुलगी काय म्हणतोय
बायको होणार आहे तुझी राधा म्हण. काय लाजलात वाटत श्यामराव? आई हळूहळू सवय होईल ना, असं एकदम कसं नाव घे, नंतर घे नाव बिव. नावाचं काय नाही होईल आणि नंतर हाक मारायची वेळच येणार नाही ना. अग म्हटलं की झालं काय ग बोलताय विचारायला? नाही रे, तू आपला राधाच म्हण तिला. हो अग बिग म्हणालास तर सगळ्या अग धावून येतील ना. एक मिनिट मला काहीतरी महत्वाचं सांगायचंय. मी आणि राधा आम्ही आम्ही लग्न करणार आहोत. पण आम्ही दोघांनी मिळून आत्ताच एक निर्णय घेतलाय, म्हणजे आधीच, की कार्यालयही नको आणि गुरुजीही नकोत आणि आम्ही रजिस्टर्ड लग्न करणार आहोत. बेसनाचे लाडू करून आणलेले आहेत गरम गरम, टेस्टिंग साठी आणले आहेत. बघ बरं कसे आलेत पप्पा. 2 मिनिटांपूर्वी कॉफी नाही का प्यायले मी? गोडावर गोड कसं खाईन मी आता? तिखट आणू का काही? परवा शेव केले. नको नको. एक मिनिट, तुमचं काय चाललंय? मी मजेत आहे, छान चाललंय माझं. नक्की मजेत आहेस ना? गुड. आफ्टर ऑल अगं तू माझी एकुलती एक मुलगी आहेस. माझे म्हणून असे काही प्लॅन्स आहेत बघ. म्हणजे हे जे तुझं लग्न आहे ना, हे मला असं छान सेलिब्रेट करायचंय बरं का. म्हणजे त्याच्यासाठी खास सेव्हिंग आहे माझं. पप्पा तुम्हीच म्हणता ना असं की या जगात खूप गरीब माणसं आहेत ज्यांना एक वेळेचं जेवायलाही मिळत नाही. मग अशा परिस्थितीत काही माणसं उपाशी असताना आपण अशा पंक्ती जोडायच्या का? तुम्ही एनजीओ ना मदत पण करता ना पैशांची, मग असं कॉन्ट्राडिक्टरी वाटत ना हे वागणं. अगं पण कसं आहे, हे असं सेलिब्रेशन एकदाच होणार का आयुष्यात? लग्न काय पुन्हा पुन्हा होणार आहे का मला सांग? आणि समजा माझा डिवोर्स झाला, हे असं काय बोलतेस? आता लग्नाला हो म्हणालीस, आता डिवोर्स हा शब्द कसा काढतेस तोंडात ना तू? आधी मला प्रॉमिस कर पुन्हा हा शब्द तोंडात येणार नाही. हो पप्पा, मी तुम्हाला फक्त उदाहरण दिलं मुद्दा पटवून सांगण्याकरता. म्हणजे समजा माझा डिवोर्स झाला तर केलेला खर्च वाया नाही का जाणार असं सांगायचं होतं मला. आणि मला ना हे असं खर्चिक लग्न नाही करायचंय. पण मी काय म्हणतोय, आणि घनश्यामचं सुद्धा असंच म्हणणं आहे. हो का? मग काय ऐकावंच लागेल. मी एक वेळ ऐकेन ग, पण प्राची आत्याला कसं समजावणार आहेस मला सांग? लग्न करायचं पण विधी नाहीत, सेलिब्रेशन नाही, जीव घेईल ती माझा. पप्पा तुम्ही प्राची आत्याला सांगितलं सगळं? अगं असं काय, माझी सख्खी बहीण आहे ही, एवढी मोठी घटना मी तिला बोललोच नाही असं कसं होईल मला सांग. बरं तिचा किती जीव आहे तुझ्यावर माहिती आहे? फुल तयारीत येते ती. पप्पा ती कशी आहे तुम्हाला माहिती आहे ना. आणि हे बघ, आम्ही आता लग्न करायला होकार दिलाय की नाही, मग आता ते किमान कशा पद्धतीने व्हावं हे तरी मला ठरवू द्या प्लीज. नाही बेटा, मी कठीण आहे. एका लग्नाची दुसरी गोष्ट. सुख घाली माझ्या दारी पिंगा.